या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। नैऋत्य दिल्लीतील आर.के. पुरम भागात रविवारी सकाळी 2 बहिणींची हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली। त्यानंतर काही तासातच मुख्य आरोपी आणि त्यांच्या साथीदाराला अटक केल्याचं पोलिसांनी सांगितलं। अमेरिकेत विकत आणलेल्या माणसांसमोर भाषण करायला पंतप्रधान नरेंद्र मोदींना वेळ आहे, पण मणिपूरला जाण्याची त्यांची हिंमत नाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी मोदींवरती टीका केली आहे। शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर मनीषा कायंदे यांची शिवसेना सचिव आणि पक्षप्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली आहे। पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील राजगड किल्ल्याजवळ महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केलेल्या तरुणीचा मृतदेह आढळून आला आहे। नेपाळनं आदिपुरुष चित्रपटाच्या प्रदर्शनावरती बंदी घातली इतकंच नव्हे तर त्यांनी कोणतेही भारतीय चित्रपट प्रदर्शित न करण्याचा निर्णय घेतला आहे। चंद्रपूरमध्ये प्रेम प्रकरणातून दोघांनी मिळून एका अल्पवयीन मुलाची हत्या केल्याची खळबळजनक घटना पडोली पोलीस ठाण्याच्या अंतर्गत पटेल वीटभट्टीच्या मागील बाजूला घडली आहे। नागपूरमधून 3 वर्षांपूर्वी कपिलनगर हद्दीतून बेपत्ता झालेल्या बालिकेला शोधून काढण्यात गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाला यश आलंय। पथकाने तिला अकोल्यातून ताब्यात घेतल्याची चौकशी तिने प्रियकराशी लग्न केल्याचं समजलंय। खलिस्तान टायगर फोर्सचा प्रमुख आणि दहशतवादी हरदीप सिंग निज्जर याचा गोळ्या झाडून खून करण्यात आला आहे। सावंतवाडी माठेवाडा येथे गुरुप्रसाद चिटणीस यांच्या निवासस्थानात मध्यरात्री 12:30च्या सुमारास तब्बल 11 फुटी अजगर आढळून आलाय। त्यानंतर तात्काळ सर्पमित्र नवीद आणि त्यांचा सुपुत्र कबीर हेरेकर घटनास्थळी दाखल झाले। घरात शिरलेल्या तब्बल 11 फुटी अजगराला त्यांनी पकडत नैसर्गिक अधिवासात सोडून दिलंय। IIT पदवी अभ्यासक्रमाच्या संयुक्त प्रवेश परीक्षा जेईई ॲडव्हान्सचा निकाल रविवारी जाहीर झाला। यामध्ये सर्व श्रेणींमध्ये कट ऑफ टक्केवारी लक्षणीयरित्या वाढल्याचं स्पष्ट झालं आहे। पुणे शहरात कोयता गँगनं उच्छाद मांडलाय। कोयता गँगमधील सराईत गुन्हेगारी वाहनांची तोडफोड करून दहशत माजवीत आहेत। वारजे भागात कोयता गँगनं दहशत माजवली असून खासदार सुप्रिया सुळे यांनी याबाबत पोलीस आयुक्त रितेश कुमार यांच्याशी चर्चा केली आहे। आर्थिक व्यवहारातून कल्याणमधील एका निवृत्त तिकीट तपासणीसाठी शहापूर तालुक्यातील धसई शिवनेर गावच्या हद्दीत निर्गुण हत्या करण्यात आली आहे। नागपूरमधील 5 पावली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील टेका नाका परिसरातून 6 वर्ष वयोगटातील 2 मुले आणि 1 मुलगी बेपत्ता झाली होती। त्या मुलांचे एका 4 चाकी वाहनात मृतदेह सापडले आहेत। एकाच वेळी 3 चिमुकल्यांचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे। आता फक्त ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन व्हायचा बाकी आहे, अशी टीका शंभूराजे देसाई यांनी केली आहे। सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विक्री होते याची सिंधुदुर्ग पोलिसांना देखील माहिती आहे, असं म्हणत मनसे नेते परशुराम उपरकर यांनी सिंधुदुर्ग पोलिसांवरती आरोप केले आहेत। हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आता लवकरच मान्सूनचं मुंबईत आगमन होणार आहे। यासंबंधी मुंबईच्या हवामान विभागाकडून माहिती देण्यात आली आहे। येत्या 72 तासांमध्ये मान्सून मुंबईत दाखल होणार असल्याचा अंदाज आहे। भाजपचे ज्येष्ठ नेते महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघातील साखर कारखान्याच्या निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी जोरदार मुसंडी मारली आहे। स्केटिंग खेळायला सुरुवात केली आणि पहिल्याच वर्षी जळगाव जिल्ह्यातील अमळनेरच्या तनय रितेश चौधरी हा 9 वर्षीय मुलगा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा मानकरी ठरला आहे। ड्युटीवरती नसलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावरती टोळक्यानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना कर्नाटकच्या हसन जिल्ह्यात घडली आहे। या घटनेचं CCTV फुटेज समोर आलंय। त्यात एक टोळकं पोलीस कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करताना दिसत आहे। परभणीच्या जिंतूर तालुक्यातील माणकेश्वर येथे वन विभागाच्या वतीनं पुरातन पाझर तलावातून गाळ काढण्याचे काम मागील काही दिवसांपासून सुरू आहे। दरम्यान शुक्रवारी पाझर तलावातील गाळ काढताना पुरातन मंदिराचे अवशेष आढळून आले आहेत। आदिपुरुषचे लेखक मनोज मुंतशिर यांनी जीवाला धोका असल्याचं सांगत मनोज मुंतशिर यांनी मुंबई पोलिसांकडे सुरक्षेची मागणी केली आहे। मनोज मुंतशिर यांच्या अर्जावरती मुंबई पोलीस निर्णय घेणार आहेत। मनीषा कायंदेंनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केल्यानं विधान परिषदेमधील विरोधी पक्ष नेतेपदही ठाकरे गटाकडून जाणार की काय अशी चर्चा सुरू झाली आहे। असं असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसने विधान परिषदेच्या सदस्यांची बैठक बोलवल्याची माहिती समोर आल्यानं राष्ट्रवादी विरोधी पक्षनेतेपदावरती दावा सांगणार की काय अशी शंका व्यक्त केली जात आहे। मुंबईतील एका थिएटरमध्ये आदिपुरुष या चित्रपटाचे शो बंद पाडण्यात आल्याची माहिती मिळते। दिल्ली विद्यापीठाच्या साऊथ कॅम्पसमध्ये शनिवारी एक धक्कादायक घटना घडली आहे। शाब्दिक वादानंतर लेक्चरसाठी आलेल्या 2 विद्यार्थ्यांमध्ये बाचाबाची झाली। यानंतर एका विद्यार्थ्याची चाकू बसवून हत्या करण्यात आली आहे। बंदुकीचा धाक दाखवून फर्ग्युसन रस्त्यावरील वैशाली हॉटेलचा ताबा घेण्याचा प्रयत्न करण्यात आला। या प्रकरणी हॉटेलचे कुलमुखत्यार पत्र बंदुकीच्या धाकाने नावावरती करून घेतल्याचा आरोप एका महिलेने पतीवरती केला आहे। शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी कौटुंबिक हिंसाचार कायद्यानं गुन्हा दाखल करण्यात आला आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।